आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. कोकणातले आमदार पर्यटक म्हणून कोकणात फिरायला येतात अशी जळजळीत टीका आम आदमी पक्षाचे गोवा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट अमित पालेकर यांनी केली. पाहूयात. कुठल्याही गोष्टीची ॲक्च्युली सुरुवात जी होते ती छोट्या पद्धतीने होते, पण इथं मोठ्या पद्धतीने झाली. ॲक्च्युली जेव्हा आपण गोव्याला पण आम आदमी पार्टी ज्यावेळेला सुरुवात झाली होती तेव्हा मला वाटतं काही 10, 15, 20 लोक होते, पण इथं ज्या तऱ्हेने आज हा समारंभ आयोजित केला गेला आणि त्यानंतर जी कार्यकारिणी त्यांनी मला सांगितली आणि ज्यांच्याशी मी बोललो आहे, गोव्यात पण आले होते, एकदम प्रॉमिसिंग वाटतं आहे. कारण कोणतीही गोष्ट जेव्हा एका क्रांतिकारी पद्धतीने सुरुवात होते, त्यांचं जे पत्रकारितेतलं जो इतिहास आहे आणि त्यांचं क्रांतिकारी इतिहास जो आहे, आणि क्रांती म्हणजे लढाई असं नसतं, क्रांती म्हणजे असं असतं की काहीतरी चांगलं केलं आहे, समाजासाठी काही चांगलं केलं आहे. आणि जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांनी ज्या तऱ्हेने जी कार्यकारिणी निवडली आहे, त्यांचा जो बॅकग्राऊंड आहे आणि बाकीचे इकडचे जे लोक आहेत ते बघितल्यावर असं वाटतं की वाटचाल एकदम जोमाने सुरू झाली आणि एकदम स्पीडने पुढं जाईल. आणि त्याच्यासाठी आपल्याला गोव्यातनं जी काही मदत करायची असेल ती आम्ही करायला तयार आहोत. गायडन्स करायला मला वाटतं ते काही गोष्टी अशा आहेत जे त्या आमच्यापेक्षा पुढे पोचलेल्या आहेत आणि फक्त एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला आपण करू शकतो, पण त्यांची जी पद्धत आहे, कार्यपद्धत जी आहे काम करण्याची, त्यांची जी लोकांना सोबत घेऊन येण्याची पद्धत आहे, ती बघितली तर मला वाटत नाही आम्हाला जास्त मार्गदर्शन त्यांना करायची गरज असेल. कोकणातले आहेत, कोकणाशी नातं आहे, कोकणाच्या मुळाशी जुळलेले लोक आहेत आणि कोकण काय आहे ह्यांच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत नसणार. इथनं जे आजपर्यंत जे आमदार निवडून आले ते कोकणाशी जरी घरी त्यांचं घर असलं तरी ते कधी कोकणात दिसले नाहीत. कोकणात येणं जाणं असतं फक्त टुरिस्ट म्हणून, पण ॲज अ टुरिस्ट म्हणून, एक पर्यटक म्हणून पण ते इथे येतात. त्यावेळेलासुद्धा ज्यावेळेला पर्यटन जो जिल्हा त्यांनी पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला आहे त्याच्या अनुषंगाने काही केलेलं नाही. म्हणजे ज्या तऱ्हेने कोकणचा विकास व्हायचा होता तो पण केलेला नाही. आणि मला वाटतं आज ज्यावेळेला आम आदमी पार्टीने हा पुढाकार घेऊन हा विषय पुढे न्यायचा विचार केला आहे आणि वेगवेगळ्या गोष्टींचा विचार केला, त्यावेळेला मला असं वाटतं की एक चांगली गोष्ट आहे आणि जी क्रांती सुरुवात झाली ती मला वाटतं बदल घडवून आणेल 100%. त्यात काही कोणाला शंका यायला नको. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.